Hi friends, welcome to your Saraswati Gurukul channel. Today we are going to learn Standard 7 Subject English Lesson number 2.3 Teeny Tiny Workshop. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टीनी टायनी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये जे काही ॲक्टिव्हिटीज आलेल्या आहेत, जे काही क्वेश्चन्स आलेले आहेत ते आपण सुरुवातीला बघणार आहोत आणि त्यानंतर आपण पाठाच्या स्वाध्यायाला किंवा वर्कशॉपला सुरुवात करणार. तर क्वेश्चन्स फ्रॉम लेसन सुरुवातीला बघूयात आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात करूयात. तर यामध्ये आपल्याला पाठामध्ये प्रश्न काय आलेला आहे किंवा आपल्याला ॲक्टिव्हिटी काय दिलेली आहेत ते बघूया. यू नो दॅट ॲडजेक्टिव्स आर यूज्ड टू डिस्क्राईब नाउन्स. दे डिस्क्राईब मेनी ॲस्पेक्ट्स ऑफ अ नाउन. फाइंड मोर एक्झाम्पल्स दॅट विल फिट इन ईच ऑफ द बॉक्सेस बिलो. आता या ठिकाणी आपल्याला ॲडजेक्टिव्ह हे काय करतो आपण नावाचे किंवा नाउनचे वर्णन करण्याकरता वापरतो. तर अशी जी ॲडजेक्टिव्ह्ज किंवा विशेषणे आहेत तर ते काही आपल्याला या बॉक्सेसमध्ये दिलेले आहेत आणि त्याची आपल्याला काही उदाहरणे लिहायची आहेत. तर सुरुवातीला आहे साईज. अ स्मॉल स्टोन. स्मॉल स्टोन हा आपल्याला पाठामध्ये दिलेला आहे. तर तशा प्रकारचे अजून वाक्य बनवायचे आहेत. अ टॉल ट्री, अ बिग बॉल, अ लार्ज एरिया. त्यानंतर एज. तर एज या बॉक्समध्ये आपल्याला अ यंग मॅन हे एक सेंटेन्स दिलेला आहे. अ यंगर सिस्टर, अन ओल्ड मॅन, अन अडल्ट लाईफ. तर अशा प्रकारचे वाक्य आपल्याला या ठिकाणी बनवून द्यायचे आहेत. तर अशी सर्व बॉक्सेस आपण बघणार आहोत आणि त्या संदर्भातील वाक्य देखील बघणार आहोत. तर सुरुवातीला आहे शेप. अ स्क्वेअर बॉक्स, अ ट्रँग्युलर हँगर, अ राऊंड बँगल, डायमंड शेप्ड आईज. अशी वेगवेगळी शेपची नावे घेऊन आपण वाक्य बनवू शकतो. त्यानंतर आहे कलर. वेगवेगळे कलर घेऊन आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. अ पिंक ड्रेस, अ रेड सिग्नल, अ व्हाईट शर्ट, अ ग्रीन बलून. त्यानंतर ओरिजिन हा ॲडजेक्टिव्ह घेऊन आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. चायनीज राईस, इंडियन कल्चर, अमेरिकन डॉलर्स आणि जापनीज गॅजेट्स. गॅजेट्सची स्पेलिंग लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघून घ्या. या स्पेलिंग लिहिताना गोंधळ होऊ शकतो. त्यानंतर आहे क्वालिटी. अ वाईज किंग, अन ऑनेस्ट बॉय. ऑनेस्टची स्पेलिंग देखील बघून घ्या. अ नोबेल कॉज, अ ब्रेव ॲक्ट. मटेरियल. तर ह्या ॲडजेक्टिव्हच्या संदर्भातले आपल्याला वाक्य लिहायचे आहेत. अ प्लास्टिक टॉय, अ गोल्डन चेन, अ कॉपर पाईप, अन आयरन टूल किंवा अ सिल्वर ज्वेलरी. त्यानंतर आहे यूज. हे ॲडजेक्टिव्ह वापरून आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहे. अ स्विमिंग टँक, अ जम्पिंग रोप, अ बाथिंग सूट, ड्रिंकिंग वॉटर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे. सी व्हॉट अदर सिंगल ॲडजेक्टिव्ह ऑर पेअर ऑफ ॲडजेक्टिव्हज यू कॅन यूज इन प्लेस ऑफ टीनी टायनी इन द स्टोरी दॅट फॉलोज.
Do the adjectives fit well in all places? Do you have to make any other changes in the story if you change the adjective? Listen or read carefully and decide. आता या ठिकाणी जे टिनी टायनी या ऐवजी वापरता येण्यासारखे आपल्याला ॲडजेक्टिव्हच्या अजून काही जोड्या वापरता येतील का ते बघायचं आहे. जर गरज असेल तर आपल्याला या स्टोरीमध्ये किंवा या सेंटेन्समध्ये बदल करायचा आहे, असा हा प्रश्न आहे. तर बघूया. गुड, बॅड किंवा सेकंड आहे बिग फॅट, ओल्ड, सिम्पल. तर अशा प्रकारचे काही ॲडजेक्टिव्स आपण वापरू शकतो. These pairs of adjectives can be used in most of the places in the story but not in all the places in the story. म्हणजे आपण हे जे काही वरती ॲडजेक्टिव्सच्या जोड्या दिलेल्या आहेत त्या बऱ्याच ठिकाणी वापरू शकतो, परंतु पूर्ण किंवा सर्व ठिकाणी त्या वापरल्या जाऊ शकत नाहीत. त्यानंतर थिंक अँड आन्सर. Why is the teeny tiny voices speech given in larger type every time? म्हणजे टिनी टायनी हे आवाजाचे बोलणे ठळक अक्षरात का दिलेले आहे? टू शो द लाऊड व्हॉइस अँड टू एक्सप्रेस थ्रेट इन द व्हॉइस. म्हणजे ते आवाजातील चढ उतार किंवा लाऊडनेस आहे किंवा काही त्यांना ठळक गोष्टी दाखवायच्या आहेत, यासाठी त्यांनी ते बोल्ड अक्षरात किंवा ठळक अक्षरात ते दिलेले आहे. आता यानंतर आपण वर्कशॉपला सुरुवात करूया. आत्तापर्यंत आपण ॲक्टिव्हिटीज किंवा पाठामध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत ते घेतले होते. आता आपण स्वाध्याय बघूयात. त्यातील फर्स्ट क्वेश्चन आहे, डिस्क्राईब द टिनी टायनी वुमन्स हाऊस युजिंग डिटेल्स फ्रॉम द स्टोरी अँड युअर इमॅजिनेशन. तर हा टिनी टायनीच्या घराचे काही ज्या काही गोष्टी आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला तुमची कल्पनाशक्ती वापरून लिहायचे आहेत. त्याचबरोबर या स्टोरीचा आधार घेऊन देखील लिहायचे आहेत. तर आन्सर बघूया. द टिनी टायनी वुमन हॅड अ व्हेरी स्मॉल हाऊस. इट वॉज सुटेबल फॉर द टिनी टायनी वुमन. द स्टेअर्स ऑफ हर हाऊस वेअर व्हेरी स्मॉल. हर बेड, cupboard and other things in her small house were very small. Her clothes too were tiny. Second question आहे, read the following sentences and fill in the blanks. First, the teeny tiny woman lived in a teeny tiny dash dash. तर या ठिकाणी रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? हाऊस इन अ टिनी टायनी विलेज. सेकंड आहे, द टिनी टायनी वुमन वेंट आउट टू टेक अ डॅश डॅश. टिनी टायनी वॉक. थर्ड आहे, द टिनी टायनी वुमन वेंट इन टू अ टिनी टायनी डॅश डॅश. चर्च यार्ड. फोर्थ आहे, द टिनी टायनी वुमन फाउंड अ टिनी टायनी डॅश डॅश ऑन अ टिनी टायनी डॅश डॅश. फर्स्ट फिल इन द ब्लँक्समध्ये बोन आणि सेकंड कबर्ड. द टिनी टायनी वुमन फाउंड अ टिनी टायनी बोन ऑन अ टिनी टायनी कबर्ड. फिफ्थ आहे, द टिनी टायनी वुमन पुट्स द टिनी टायनी डॅश डॅश इन टू हर टिनी टायनी डॅश डॅश. तर पहिल्या रिकाम्या जागेतील बोन आणि दुसऱ्या रिकाम्या जागेतील पॉकेट. द टिनी टायनी वुमन पुट द टिनी टायनी बोन इन टू हर टिनी टायनी पॉकेट. आता 6th नंबरचा आहे, द टिनी टायनी वुमन वेंट होम अँड पुट द टिनी टायनी डॅश डॅश इन टू अ टिनी टायनी डॅश डॅश. तर फर्स्ट रिकाम्या जागी येईल बोन आणि दुसऱ्या रिकाम्या जागी येईल कबर्ड. The teeny tiny woman went home and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard.
7th आहे द टीनी टायनी वुमन वॉज अवेकन्ड बाय अ टीनी टायनी डॅश डॅश फ्रॉम द टीनी टायनी डॅश डॅश. तर पहिली रिकामी जागा आहे व्हॉइस आणि दुसरी रिकामी जागा आहे कबर्ड. द टीनी टायनी वुमन वॉज अवेकन्ड बाय अ टीनी टायनी व्हॉइस फ्रॉम द टीनी टायनी कबर्ड. 8 नंबरचा आहे द टीनी टायनी वुमन वॉज डॅश डॅश. तर रिकाम्या जागी शब्द येईल टीनी टायनी बिट फ्रायटन्ड. द टीनी टायनी वुमन वॉज टीनी टायनी बिट फ्रायटन्ड. 9th आहे द टीनी टायनी वुमन सेड इन हर डॅश डॅश टीनी टायनी व्हॉइस. तर रिकाम्या जागी शब्द येईल लाऊडेस्ट. द टीनी टायनी वुमन सेड इन हर लाऊडेस्ट टीनी टायनी व्हॉइस. तर अशा प्रकारच्या या रिकाम्या जागा आहेत आणि ही त्यांची उत्तरे आहेत. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे द वर्ड टीनी टायनी इज अ कंपाऊंड वर्ड दॅट इज अ वर्ड मेड ऑफ 2 वर्ड्स. म्हणजे टीनी टायनी हा काय आहे, एक जोड शब्द आहे, 2 शब्दांना जोडून हा तयार झालेला आहे. Words like teeny tiny are mostly used in informal language, children's stories and songs, folk tales and etc. Write other words like teeny tiny. आता टीनी टायनी सारखे जे शब्द आहेत ते अनौपचारिक भाषेमध्ये किंवा रोजच्या ज्या आपल्या काही भाषा आहेत तर त्यामध्ये वापरल्या जातात. छोट्या मुलांच्या ज्या स्टोरीज आहेत, बालकथा आहेत, छोट्या मुलांची गाणे आहेत, तर अशा गोष्टींमध्ये हे शब्द अशा प्रकारचे वापरले जातात. तर असे काही शब्द आपल्याला लिहायचे आहेत. जसं इन्सी विन्सी, टिकटॉक, फ्लिप फ्लॅप, हिकरी डिकरी. मुलांच्या राईम्समध्ये हे शब्द आपण नेहमी ऐकत असतो. जसं चिट चॅट, क्रिस क्रॉस, डिंग डॉंग, बो बो. तर अशा प्रकारचे हे काही शब्द आहेत जे टीनी टायनी सारखे आपण इतर ठिकाणी वापरतो. Question number 4. Use the list of adjectives you have made in the activity on page number 44. See if you can write funny or meaningful sentences using one or more of these adjectives. For example, आता या ठिकाणी काय दिले आपल्याला पेज नंबर 44 44 वरील काही आपल्याला त्या ठिकाणी कृती दिलेल्या आहेत त्या पाहायच्या आहेत आणि त्या ठिकाणी जे ॲडजेक्टिव्स दिलेले आहेत तशा प्रकारचे ॲडजेक्टिव्ह वापरून आपल्याला मजेशीर किंवा मिनिंगफुल वाक्य तयार करायचे आहे. तर या ठिकाणी एक्झाम्पल दिलेले आहेत 2. फर्स्ट आहे अ बिग रेड अँड फाउंड अ बिग रेड ग्रेन ऑफ कॉर्न इन अ बिग रेड हाऊस. सेकंड आहे अ लिटिल सिल्वर फेरी कट द लिटिल सिल्वर पेपर विथ लिटिल सिल्वर सीझर. जसं चंदू के चाचाने चंदू की चाची से चांदी के चमचेने जशा प्रकारचं आपण म्हणतो तर तशा प्रकारचे ॲडजेक्टिव्स वापरून आपल्याला या ठिकाणी वाक्य बनवायचे आहेत जे फनी असतील किंवा मिनिंगफुल असतील. तर तशा प्रकारचे उदाहरण पाहूयात. फर्स्ट आहे अ स्मॉल ग्रीन पॅरट फाउंड अ स्मॉल ग्रीन चिलीज इन अ स्मॉल ग्रीन प्लांट. सेकंड आहे अ फॅट राउंड पिग एट अ फॅट राउंड पंपकिन फ्रॉम अ फॅट राउंड बास्केट. Question number 5. Think of a repetitive story about an old woman from your mother tongue. Try to translate it into English. त्या आपल्या नेहमीच्या ऐकण्यात येणाऱ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगायच्या आहेत किंवा इंग्रजीमध्ये त्या भाषांतरित करायच्या आहेत. जसं आपण कावळ्याची आणि चिमणीची गोष्ट ऐकतो, जसं चल रे भोपळ्या टुणूक टुणूक ऐकतो. तर अशा प्रकारच्या आपण नेहमी आपल्या आजी आजोबाकडून आईवडिलांकडून ऐकत असतो. तर तशा प्रकारच्या स्टोरीज आपल्याला या इंग्लिशमध्ये भाषांतरित करायच्या आहेत.
Question number 6. Discuss and write briefly. First, what you should do when you find something in the street. म्हणजे तुम्हाला एखादी अनोळखी गोष्ट किंवा लावारिस वस्तू रस्त्यामध्ये आढळली तर तुम्ही काय कराल? आता आन्सर बघूया. इफ आय फाइंड एनिथिंग इन द स्ट्रीट आय वुड थिंक केअरफुली बिफोर आय टच इट because it might be dangerous to touch or lift an unknown thing. So I won't touch it though it is attractive or valuable. I will call the police. तर अशा प्रकारचं हे उत्तर आहे. म्हणजे मी त्या गोष्टीला हात लावणार नाही. हात लावण्यापूर्वी मी बऱ्याच गोष्टींची काळजी घेईल किंवा मग पोलिसांना फोन करेन. सेकंड आहे, व्हॉट कुड हॅव हॅपन व्हेन द ओल्ड वुमेन सेड टेक इट. म्हणजे त्या वृद्ध महिलेने टेक इट असे म्हटल्यावर काय घडले असावे? द बोन मस्ट हॅव कम आउट ऑफ द टीनी टायनी कबर्ड अँड मस्ट हॅव फ्लोन टू द ग्रेव. तर अशा प्रकारचा हा आपला वर्कशॉप होता. आता आपल्या वर्कशॉपच्या खाली काही एक 2 मिनिट्स ऑफ ओरल वर्कचा भाग दिलेला आहे, तो बघूयात. टेल ॲज मेनी निगेटिव्ह सेंटेन्सेस ॲज पॉसिबल विदिन 2 मिनिट्स. म्हणजे 2 मिनिटामध्ये जेवढे तुम्हाला नकारात्मक वाक्य बनवता येतील तेवढे सांगायचे आहेत किंवा बनवायचे आहेत. तर फर्स्ट, दे डिड नॉट फाइंड द वे. सेकंड आहे, शी डोंट नो अबाउट इट. थर्ड आहे, शी डज नॉट वर्क. फोर्थ आहे, वी डोंट ईट व्हेजिटेबल्स. फिफ्थ आहे, ही डिड नॉट प्ले येस्टरडे. तर तुम्हाला शक्य होतील तितके जास्तीत जास्त वाक्य बनवायचे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला 5 उदाहरणादाखल दिलेली आहेत. यापेक्षा वेगळे तुम्ही अजून लिहू शकता, काहीही हरकत नाही. परंतु आपल्याला 2च मिनिटात हे लिहायला सांगितलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी वेळेची मर्यादा येईल. आलं लक्षात? आय होप तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.